हॅलो गाईज, इंग्रजी शिका खूप सोप्या पद्धतीनं या सिरीजचा हा आपला 6th व्हिडिओ आहे. गाईज, जर प्रिवियस व्हिडिओ म्हणजेच पहिल्याचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते तुम्ही बघा. ते तुम्हाला नक्कीच युजफुल असणार आहेत. गाईज, हा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी खूप युजफुल असणार आहे. गाईज, व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण गाईज या व्हिडिओची प्रॅक्टिस सेशन आपण सॅटर्डे म्हणजे शनिवारच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा हे व्हिडिओ तुम्ही केअरफुली बघा, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस सेशनमध्ये खूप सारे सेंटेन्स बोलता आले पाहिजेत. एवढं लक्षात ठेवा, शॉर्ट असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले भेटेल. लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन. सेंटेन्स आहे, माझ्याजवळ एक कार असेल. माझ्याजवळ एक कार असेल, ॲज इट इज. मी जसं तुम्हाला सांगितलं तसं सेंटेन्स डिवाईड करा. सेंटेन्स डिवाईड केलं, सेंटेन्स डिवाईड केल्यानंतर तुम्हाला पहिला पार्ट म्हणजेच आपला पहिला पार्ट म्हणजे आपला कर्ता असतो, ॲज इट इज लिहायचा आहे. लिहिलं, माझ्यासाठी इंग्लिश आहे आय, म्हणून इथे आपण आय लिहिले. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटचा पार्ट काय आहे? असेल. या असेलसाठी तुम्हाला विल हॅव घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? विल हॅव. त्याच्यानंतरचा असेलच्या नंतरचा पार्ट काय आहे? एक कार. एक कारची इंग्लिश काय आहे? अ कार. कारण आपण कुण्याही एका कारबद्दल बोलत आहोत, म्हणून इथे अ लिहिलेला आहे आणि कारची इंग्लिश कार आहे. आपलं सेंटेन्स झालं आय विल हॅव अ कार. आय विल हॅव अ कार. क्लिअर गाईज? जर तुमच्याजवळ एखादी वस्तू भविष्यात असेल असं जर तुम्हाला म्हणायचं असेल, तुमच्याजवळ, तुमच्याकडे, तुमच्याजवळ किंवा तुमच्याकडे एखादी वस्तू भविष्यात असेल असे जेव्हा तुम्हाला सांगायचं असतं, त्यावेळेस तुम्हाला विल हॅवचा यूज करायचा आहे. अजून एक लक्षात ठेवा गाईज, इथे जे विल हॅव आहे हे तुम्हाला सगळ्या सब्जेक्टसोबत म्हणजे सगळ्याच कर्त्यासोबत तुम्हाला यूज करता येईल. फॉर एक्झाम्पल, आय विल हॅव, यू विल हॅव, वी विल हॅव, दे विल हॅव, ही विल हॅव, शी विल हॅव, इट विल हॅव, राम विल हॅव, कार विल हॅव. म्हणजे तुम्ही विल हॅव हे सगळ्यांसोबत तुम्ही यूज करू शकता. गाईज, शाल हॅव, शालचा सहसा जे नवीन इंग्लिश आहे याच्यामध्ये शालचा सहसा यूज करत नाहीत, म्हणून आपण इथे शाल घेतलेलं नाही आहे. सगळ्यांसोबत आपण इथे विलच घेणार आहोत. नेक्स्ट सेंटेन्स आहे, त्याच्याकडे काही दिवसात एक लॅपटॉप असेल. त्याच्याकडे काही दिवसात एक लॅपटॉप असेल. ॲज इट इज सेंटेन्स डिवाईड करा. सेंटेन्स डिवाइड केलं, पहिला पार्ट म्हणजे की आपला काय असतो? करता. पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. लिहिला, मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जायचं आहे ना, आपल्याला शेवटून आता ट्रान्सलेट करायला सुरुवात करायचं आहे. शेवटचा पार्ट असेल आहे, या असेलसाठी तुम्हाला काय घ्यायचं आहे? विल हॅव. बरोबर, विल हॅव घेतलं. आता असेलच्या असेल या पार्टच्या नंतर कोणता पार्ट आहे? एक लॅपटॉप. एक लॅपटॉपची इंग्लिश आहे, एकची इंग्लिश अ आणि लॅपटॉपची इंग्लिश लॅपटॉप. त्याच्यानंतरचा पार्ट आहे काही दिवसात. काही दिवसाची इंग्लिश आहे इन सम डेज. इन सम डेज आपलं सेंटेन्स झालं, ही विल हॅव अ लॅपटॉप इन सम डेज. ही विल हॅव अ लॅपटॉप इन सम डेज. आय होप गाईज तुम्हाला हे समजत असेल. अजून एक सेंटेन्स बघूया, आमच्याकडे काही दिवसात खूप पैसे असतील. हे सेंटेन्स आहे, ॲज इट सेंटेन्स डिवाईड करा. केलं. आता गाईज इथे एक लक्षात ठेवा, सेंटेन्स डिवाईड करा. केलं. आता इथे एक मी तुम्हाला एक टिप सांगते. पहिल्या पार्टला, मराठीतल्या सेंटेन्सच्या पहिल्या पार्टला कडे, ला, च्या, मध्ये हे जर वर्ड जोडलेले असतील आणि मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी असेल, असतील असे जे काही फ्युचरचे वर्ड आहेत ते जर आलेले असतील तर तिथे तुम्हाला डोळे झाकून विल हॅवचा यूज करायचा आहे. तसेच विल हॅव हे सगळ्या सब्जेक्टसोबत म्हणजे सगळ्या कर्त्यासोबत तुम्हाला यूज करता येईल. म्हणजे पहिला पार्ट काहीही असो, तिथे असतील, असतील, असेल यासाठी तुम्हाला विल हॅव लिहायचं आहे. एवढं लक्षात ठेवा. आता इथे आपला पहिला पार्ट आहे आमच्याकडे. आमच्याची इंग्लिश काय आहे? वी. आपण इथे वी लिहिलं. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटीचा शेवटी काय वर्ड आलेला आहे? कोणता पार्ट आहे आपला? असतील. असतील हा पार्टसाठी आपण काय लिहिणार आहोत? इथे विल हॅव, जसं की मी तुम्हाला सांगितलं. क्लिअर? असतीलच्या नंतरचा पार्ट आहे खूप पैसे.
खूपची इंग्लिश आहे अ लॉट, अ लॉट. आणि पैसे, ऑफ मनी, अ लॉट ऑफ मनी, खूप पैसे, अ लॉट ऑफ मनी. झालं. त्याच्यानंतरचा पार्ट काय आहे, काही दिवसात. काही दिवसाची इंग्लिश आहे इन सम डेज, इन सम डेज. आपलं सेंटेन्स झालं वी विल हॅव अ लॉट ऑफ मनी इन सम डेज, वी विल हॅव अ लॉट ऑफ मनी इन सम डेज. क्लिअर. नेक्स्ट. आता गाईज जर तुम्हाला म्हणायचं असेल की आमच्याकडे नवीन गाडी नसेल, आता हे सेंटेन्स बनवायचं आहे, ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं, पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. आमची इंग्लिश काय आहे, वी. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. इथे मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी वर्ड काय आलेला आहे, नसेल, म्हणजे हे सेंटेन्स निगेटिव्ह आहे. एवढं तुमच्या लक्षात आलं, सेंटेन्स निगेटिव्ह आहे. जर याचं तुम्ही पॉझिटिव्ह बनवलं तर असेल हा वर्ड येईल. म्हणून आपण काय घेणार आहोत इथे, ह्या नसेल आहे म्हणून आपल्याला इथे विल हॅव घ्यायचं आहे, हे तर तुम्हाला कळालं बरोबर. पण इथे विल हॅव घेताना थोडंसं एक चेंज आहे. विल, तुम्ही इथं विल लिहिलं, इथं विल लिहायचं आहे तुम्हाला, आणि नंतर विलच्या नंतर तुम्हाला नसेल साठी नॉट लिहायचं आहे, आणि नॉटच्या नंतर हॅव लिहायचं आहे. क्लिअर. विल लिहायचं आहे, परत नॉट लिहायचं आहे, आणि परत हॅव लिहायचं आहे. एवढं लक्षात ठेवा. नसेल झालं आपलं, परत काय असेल, नवीन गाडी. नवीन गाडीची इंग्लिश आहे अ न्यू कार. एक गाडी आहे म्हणून अ आलं, नवीनची इंग्लिश न्यू आणि गाडीची इंग्लिश कार. आपलं सेंटेन्स झालं वी विल नॉट हॅव अ न्यू कार, वी विल नॉट हॅव अ न्यू कार. क्लिअर. आय होप गाइस तुम्हाला समजत असेल. ज्यावेळेस तुम्ही नेगेटिव्ह सेंटेन्स बनवता त्यावेळेस तुम्हाला विलच्या नंतर नॉट लिहायचं आहे, नंतर हॅव लिहायचं आहे. एक चार्ट सांगते, तो चार्ट तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवता, पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवता त्यावेळेस तुम्हाला आय विल हॅव पुढे जे काही सेंटेन्स असेल ते लिहायचं आहे. आयच्या ठिकाणी तुम्हाला कोणताही तुमचा सब्जेक्ट येऊ शकतो, ही, सी, इट, कोणताही आला. फक्त एक फॉर एक्झाम्पल म्हणून मी इथे आय लिहिलं आहे. ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्ह सेंटेन्स बनवता त्यावेळेस तुम्हाला आय विल नॉट हॅव, आय विल नॉट हॅव घ्यायचं आहे, आणि पुढे जे काही सेंटेन्स असेल ते तुम्हाला लिहायचं आहे. इथे सुद्धा आईच्या ठिकाणी तुमचा कोणताही सब्जेक्ट येऊ शकतो. आता इथे अजून एक लक्षात ठेवा, इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स बनवता, इंटरॉगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक सेंटेन्स बनवता, त्यावेळेस तुम्हाला विल हे पहिल्यांदा घ्यायचं आहे, विल हे पहिल्यांदा घ्यायचं आहे, आणि त्याच्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे, आणि त्याच्यानंतर हॅव घ्यायचं आहे. म्हणजे विल आय हॅव घ्यायचं आहे, आणि परत तुम्हाला जे काही सेंटेन्स आहे ते लिहायचं आहे. तसंच तुम्हाला जर डब्ल्यू एच इंटरॉगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा डब्ल्यू एच वर्ड, मी फॉर एक्झाम्पल म्हणून इथे वेन घेत आहे, वेनच्या ठिकाणी व्हॉट, हाऊ, वेअर, कोणताही वर्ड येऊ शकतो. डब्ल्यू एच वर्ड घ्यायचा आहे. परत तुम्हाला हेल्पिंग वर्ब, म्हणजेच आपलं हेल्पिंग वर्ब काय आहे ते विल आहे, विल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सब्जेक्ट लिहायचा आहे, जोही सब्जेक्ट असेल तो सब्जेक्ट लिहायचा आहे. फॉर एक्झाम्पल मी इथे आय घेत आहे, आय लिहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला हॅव घ्यायचं आहे, हॅवच्या नंतर ॲज इट इज सेंटेन्स लिहायचं आहे. कन्फ्यूज होऊ नका. थोडं जर तुम्हाला कन्फ्यूज झालं तर परत हा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. एकदा नाही समजलं तर दोनदा हा व्हिडिओ बघा, तुम्हाला 100% समजणार आहे. आणि गाईज जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ बघता त्यावेळेस ती सेंटेन्स बोलण्याचा, समजून बोलण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही इंग्लिश बोलाल तेवढं तुमची इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिस होईल, तुमची टंग तेवढीच ट्विस्ट होईल, आणि तुम्ही लवकर इंग्लिश बोलू लागाल. नेक्स्ट सेंटेन्स, तुझ्याकडे काही दिवसानंतर नवीन कपडे असतील, ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं, इझी सेंटेन्स आहे. पहिला पार्ट ॲज इट इज लिहा, लिहिला यू, तुझ्याकडेसाठी, तुझ्यासाठी इंग्लिश आहे यू, यू लिहिलं. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी आपण, कारण शेवटून आता ट्रान्सलेट करणार आहोत, शेवटचा पार्ट आहे असतील. या असतीलसाठी तुम्हाला घ्यायचं आहे ते विल हॅव, विल हॅव लिहिलं. विल हॅवच्या नंतरचा पार्ट, असतीलच्या नंतरचा पार्ट काय आहे बघा, नवीन कपडे. नवीन कपडेची इंग्लिश आहे न्यू क्लोथ्स, न्यू क्लोथ्स. त्याच्यानंतरचा पार्ट आहे काही दिवसानंतरची इंग्लिश आहे आफ्टर सम डेज, आफ्टर सम डेज. आपलं सेंटेन्स झालं यू विल हॅव न्यू क्लोथ्स आफ्टर सम डेज, यू विल हॅव न्यू क्लोथ्स आफ्टर सम डेज. क्लिअर. नेक्स्ट सेंटेन्स बघूया,
तुझ्याकडे मोठे घर असेल का, तुझ्याकडे मोठे घर असेल का असं तुम्ही विचारत आहात. आता मराठीच्या सेंटेन्सचा शेवटी बघा तुम्ही का आलेला आहे आणि इथे प्रश्नार्थक चिन्हसुद्धा आहे, म्हणून हे सेंटेन्स जे आहे इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स आहे. इंट्रॉगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आहे, क्लिअर. तर तुम्हाला मी अशा सेंटेन्समध्ये काय करायचं सांगितलं आहे चार्टमध्ये, पहिल्यांदा तुम्हाला हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे, बरोबर. ॲज इट इज तुम्ही पहिले सेंटेन्स डिवाईड करून घ्या. केलं सेंटेन्स डिवाईड केल्यानंतर चार्टमध्ये बघा, इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्समध्ये पहिल्यांदा तुम्हाला हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे. हेल्पिंग वर्ब काय आहे ते विल लिहिलं. हेल्पिंग वर्बच्या नंतर चार्ट एकदा बघा. हेल्पिंग वर्बच्या नंतर पहिला पार्ट म्हणजेच आपला सब्जेक्ट, मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे. काय आहे पहिला पार्ट? तुझ्याकडे. तुझ्याकडेची इंग्लिश आहे यू, लिहिलं. आणि आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. आता कासाठी तर आपण इथे विल लिहिलं, या असेलसाठी इथे काय येईल? हॅव, क्लिअर. हॅवचे लिहिलं. असेलच्या नंतरचा पार्ट आहे मोठे घर. मोठे घरची इंग्लिश आहे अ बिग हाऊस. अ बिग हाऊस आपलं सेंटेन्स झालं. विल यू हॅव अ बिग हाऊस? विल यू हॅव अ बिग हाऊस? आय होप गाईस तुम्हाला समजत असेल. नेक्स्ट सेंटेन्स, त्याच्याकडे नवीन कपडे कधी असतील? त्याच्याकडे नवीन कपडे कधी असतील? गाईस सेंटेन्स नीट बघा, याच्यामध्ये कधी हा वर्ड आला आहे. ज्या मी तुम्हाला पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे की जर मराठीच्या सेंटेन्समध्ये कधी, कसं, कुठे, काय, केव्हा हे जर वर्ड आले तर तुम्ही समजायचं की आहे WH इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, एवढं तुम्हाला समजायचं आहे. म्हणजे WHचा हा क्वेश्चन आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अशा सेंटेन्समध्ये तुम्हाला मी सांगितलं की पहिल्यांदा कुठेही WH वर्ड असू द्या मराठीच्या सेंटेन्समध्ये, तो तुम्हाला पहिल्यांदा लिहायचा आहे ट्रान्सलेट करताना. म्हणून आपण इथे कधी, कधीची इंग्लिश काय आहे? वॅन. म्हणून इथे आपण वॅन पहिल्यांदा लिहिलं. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं आहे हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्ब काय आहे असं याचं कारण आपण विल हॅवची सेंटेन्स बनवत आहेत. मी तुम्हाला जे चार्ट सांगितलं आहे तिथे बघा, हेल्पिंग वर्ब काय आहे इथलं? विल. इथे विल लिहिलं, बरोबर. आता तुम्हाला विल लिहिल्यानंतर मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे. पहिला पार्ट काय आहे? त्याच्याकडे. त्याची इंग्लिश आहे ही लिहिलं. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटीचा, सेंटेन्सच्या शेवटी असतील हा वर्ड आहे, या असतीलसाठी तुम्हाला इथे हॅव घ्यायचं आहे. लिहिलं हॅव. आता हे हॅव लिहिल्यानंतर असतीलच्या नंतरचा पार्ट काय आहे? नवीन कपडे. कारण कधी, कधी तर हे आपण पहिल्यांदा लिहिलं आहे म्हणून याला सोडून द्यायचं. त्याच्यानंतरचा पार्ट बघा, नवीन कपडे. नवीन कपडेची इंग्लिश न्यू क्लोथ्स. न्यू क्लोथ्स आपलं सेंटेन्स झालं. वॅन विल ही हॅव न्यू क्लोथ्स? वॅन विल ही हॅव न्यू क्लोथ्स? क्लिअर गाईज? आय होप गाईज तुम्हाला हा व्हिडिओ समजत असेल. गाईज जो चार्ट मी तुम्हाला सांगितला आहे तो तुम्ही लक्षात ठेवा. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर त्याचा एक स्क्रीनशॉट घ्या. आय विल हॅव जर पॉझिटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल तर तुम्हाला आय विल हॅव याच्यानं तुम्हाला सेंटेन्स बनवायचा आहे. नेगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल तर आय विल नॉट हॅव. विलच्या नंतर तुम्हाला नॉट घ्यायचा आहे आणि परत हॅव लिहायचं आहे. आणि जर इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य बनवायचं असेल तर पहिल्यांदा हेल्पिंग वर्ब विल घ्यायचं आहे, नंतर सब्जेक्ट घ्यायचा आहे म्हणजेच आय, नंतर हॅव घ्यायचं आहे म्हणजे आपलं काय झालं? विल, आय हॅव आणि सेंटेन्स ॲज इट इज पुढे लिहायचं आहे. WH इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स असेल तर तुम्हाला पहिल्यांदा WH वर्ड लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला विल हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे, विल हे हेल्पिंग वर्ब लिहायचं आहे, त्याच्यानंतर सब्जेक्ट जो काही सब्जेक्ट असेल तो लिहायचा आहे, त्याच्यानंतर हॅव लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला जे काही सेंटेन्स असेल ते लिहायचं आहे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल. काही व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गाईज जर व्हिडिओ अशी व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मी असे अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन.